हे एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल. तर मी आहे संध्या आणि सखी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे सोमवार आणि आदर्शचं स्कूल चालू झालं आहे आजपासून. मे बी याच्या अगोदरही स्कूल चालू झालेलं, पण आम्ही ऑनलाईन हेच ऑप्शन निवडलेलं. पण आता ऑनलाईनचा कंटाळा खूप यायला लागला आणि इकडे आहे मानस आणि आता आम्ही चाललो आहे आदर्शला आणायला. आणि आज घर खरंच खूप शांत शांत वाटलं, कारण सकाळपासनं हॉलमध्ये इथे कॉम्प्युटरवरती आदर्शचा ऑनलाईन क्लास सुरू असायचा आणि इकडे मग मानसने त्रास देऊ नये म्हणून मानसला मी मोबाईल द्यायचे. त्याचा मोबाईल चालू असायचा, टी व्ही पण तो चालू करायचा, पण मी टीव्हीचा आवाज पूर्ण बारीक असायचा आणि सतत गोंधळ असायचा. आदर्श कर उरक, क्लास सुरू झालाय तुझा, आवर. ब्रेक टायमिंगमध्ये त्याचं खाणं पिणं झालं पाहिजे, ओरडावं लागायचं. शाळेत गेलं म्हणजे कसं, तो 6:45ला गेला घरातनं, आता 12:30ला मी त्याला आणायला जाईल. आणि या ठिकाणी मानस पण आज शोधत होता, त्याला खरंच वाटेना की दादा स्कूलमध्ये गेलाय. म्हणे टॉयलेटला गेलाय, आंघोळीला गेलाय, पण नंतर लक्षात आलं की खरंच गेलाय दादा आज घरी नाहीये. तर आता मला गाजराची खीर बनवायची आहे, पण मी आल्यावर बनवणार आहे. मी तयारी करून ठेवली, काय तयारी केली तेही दाखवते तुम्हाला. आणि ना, मानस दाखव रे. मला ना छोटी टिकली छान वाटते का मोठी, ते मला प्लीज कमेंट करून सांगा. बरेच जण म्हणतात तू खूप मोठी टिकली वापरते, पण मी आता ही छोटी लावली. मला छोटी छान वाटते ड्रेसवरती, पण साडीवरती जरा मोठी पाहिजे. ही निशाचं जे पॅकेट भेटतं ना 15 रुपयाचं, ते लावली. मानस दे रे ती टिकली, माझी इथे लावायची. आणि मानसला खूप प्रॉब्लेम होतो माझ्या डोक्याला टिकली नसली की, सतत टिकली ही करतो. आणि आता या ठिकाणी मी ही मोठी लावली आहे. तर कोणती छान वाटते मला ते सांगा. आणि कोणीतरी आले, बहुतेक आराध्याच असणार आहे. मग अशी पण एकदा येऊन गेली आहे, आराध्याचे. तर खेळायला बोलवायला आली. हो. तर आता मी काय तयारी केली आहे ती दाखवते तुम्हाला आणि मला कमेंट करून सांगा, मला मोठी टिकली चांगली वाटते का छोटी. तर खीर बनवायला मी दूध घेतलंय, म्हशीचं 1 लिटर घेतलंय आणि ते व्यवस्थित तापवून ठेवलंय. इथे ड्रायफ्रुट्स काढून ठेवलेत, वेलची पण ही करेन आणि गाजर किसून ठेवलंय आणि आल्यावर करेल. आता मला याची रेसिपी माझ्या दुसऱ्या चॅनलसाठी मी शूट करणार आहे आणि यामध्येही दाखवेल. आणि या ठिकाणी आहे मलई ठेवली आहे, याचा मी केक बनवणार आहे. 1 वाटीभर मलई साठली की मी मलईचा केक करते. मुलांना बाहेरची बिस्किटं वगैरे देण्यापेक्षा हे बरं पडतं. आणि ड्रायफ्रुट्स गार्निशिंगसाठी वेगळे असे ठेवलेत आणि हे त्यात टाकणार आहे. तर खूप वेळ व्हायच्या अगोदर मी घेऊन येते, कारण व्हिडिओ करायला घेतला की खूप वेळ जातो आणि 2-3 कामे पण आहे. मला दही आणायचंय आणि दूधवाल्याला पैसे पण द्यायचे, जो डेली सकाळी दूध आणून टाकतो तो. आणि मेनली माझं ना डिस्टर्बन्स खूप झालं आहे आणि मला खूप पिंपल्स येऊन गेले. मला पित्ताचा त्रास होतोय, त्याच्यामुळे पित्तामुळे मला हा वांगाचा प्रॉब्लेम झाला आहे. तर आल्यावर बोलते तुमच्याशी. तर हॉलमध्ये आराध्या आली आहे मानसला बोलवायला. नाही तेव्हा ती खेळत नाही त्याच्याशी, कधी कधी खूप छान खेळतात, भांडण करतात. मग त्याच्यामुळे काय होतं, माझं कॉन्सन्ट्रेशन होत नाही, मला सारखं बघायला जावं लागतं. आणि मी ह्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाल्यापासून मी व्हिडिओ बनवणंच होत नाही आहे. मला खूप सतत दरवाजावर कोणी ना कोणी येतं, वाजवतो, त्याच्यामुळे थोडंसं इरिटेट होऊन मला व्हिडिओला व्हॉइस ओव्हर वगैरे करायचं असेल तरी मला ते करता येत नाही, डिस्टर्बन्स जास्त असल्यामुळे. तर गुरुवारी आहे माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न. पनवेलला राहते माझी मावशी आणि लग्न पनवेलपासून 1 तास पुढे आहे आणि मी राहते कोथरूडच्या अलीकडे जवळजवळ. लोकेशन सांगू शकत नाही. मग आम्ही लग्नाच्या दिवशीच जाणार आहे. खरं जर आदर्श एक्झाम चालू नसत्या तर मे बी आम्ही आज गेलो असतो. काल घाण्या बांगड्या झाल्या. आज गावाकडचे सगळे मामा वगैरे आज जाणार आहेत आणि उद्या आहे साखरपुडा. उद्या आणि परवा 2 दिवसाचा गॅप घेऊन गुरुवारी लग्न आहे आणि परत गॅप घेऊन 16वा आहे. म्हणजे आठवड्याभर लग्न चालणार आहे. आणि असं मिस केल्यासारखं वाटतं, एकच दिवशी जायचं आणि एकाच दिवशी यायचं लग्नाला. तर मला आयब्रोज पण करायचेत आणि मी केस घरच्या घरीच कापलेत. खूप लांब झालते, कमरेपर्यंत होते केस, पण मध्यंतरी खूप केस गळाले, त्याच्यामुळे ते विरळ झाले, ते चांगले दिसत नव्हते, म्हणून मी काल घरीच कट केलेत. ठीक आहेत. मला कट करायचे होता, लेअर कट, पण केस माझे ना खूपच विरळ झालेले. कुठलाही कट दिला असता तरी चांगला नसता वाटला. मी स्ट्रेट कट केला घरच्या घरीच.
तर मला बऱ्याचशा गोष्टी आणायच्यात. तर नंतर तुमच्याशी बोलते. आधी आदर्शला घेऊन येते, उशीर नको व्हायला. आणि आज फर्स्ट डे, मुलं इरिटेट होतात, सवय नसते ना एवढी कॉन्स्टंटली बसायची. चला मग तुम्हालाही घेऊन जाते माझ्याबरोबर. तर माणूस गेलाय आराध्याकडे. तर त्याला स्पायडर मास्कच पाहिजे असतं, त्याने कुठे ठेवले सापडा नाही मला स्पायडर मास्क. आणि ते छोटा भीमचं मास्क आहे, तेच नेतो. अजून दुसरं काही नाही न्यायचं सोबत. स्पायडर मास्क मी म्हणते सापडा ना मला. सँडल घाल, घाल सँडल. नाही नको. हो का, बर. नको आता, जाऊ द्या, मला उशीर झाला. आल्यावर खेळ ना आराध्या, आल्यावर खेळा. चलिए बोलो. मी लावू. कोणती येते? इकडची येते. हो, सापडला फायू. मानस जसा 1 महिन्याचा होता तसा माझ्या बरोबर आदर्शला घ्यायला यायला लागला. मी 1 महिना झालं की आले, 1.25 महिना पण थांबले नाही. आणि तो तसा माझ्या खांद्यावर असायचा 1 महिन्याचा. मी त्याला आणायला जायचे आदर्शला. मानसला एवढी सवय झाली, दादाचा आय कार्ड तो द्यायचा, किती छोटा होता तरी तोच द्यायचा. गाडी नाहीये, देतील ना काका, जाणून देतील. तू रागवा काकांना, काकांनी आज गाडी नाही दिली तर रागवशील? काय म्हणशील? तर आम्ही शाळेतनं येऊन 1 तास होत आले आदर्श. इकडे बघा, मी दररोज ऍप्रन लावते आणि इथे ऍप्रनचे इथे स्टिक येते, माझं सेल्फी स्टिक्स. हो, काढते. म्हणजे माझंच डोकं जागेव नाही एवढ्यात, है ना मानस? तर आता वाजले 4:45. आम्ही चाललो ट्युशनला आणि माणूस घालणार आहे सँडल. आदर्श आज रोणीत नव्हतं म्हणून आदर्श नाही आला बोलवायला. ओके, है ना? तर रात्री माणसने प्रॉमिस केलं, मी ट्युशनला जाताना रडणार नाही, अभ्यास करणार. आणि आज पाळलं माणसने प्रॉमिस, नाही रडते. चला. तर या ठिकाणी 1 किलो गाजर मी स्वच्छ धुतले, त्याची साल काढली, पूर्ण मुळं जे असतात ते काढून घेतली आणि छान किसून घेतलंय. इथं डेकोरेशनसाठी घेतलेत काजू, बदाम, पिस्त्याचे काप आणि हे वेलची आपण नंतर पावडर करून घेणार आहे. इथे लागणारे साजूक तूप आणि इथे कढईत तापत ठेवली आहे गॅसवरती. तर आपण यामध्ये आपला भाजून घेणार आहे. आणि या ठिकाणी 1 लिटर दूध मी तापत ठेवले अगोदर. सकाळी तापवलेलं दूध आहे मी, त्याची मलाई काढून घेतली. हे म्हशीचं दूध आहे आणि मलाई खूप जाड आली होती, त्याच्यामुळे मी काढून घेतले. आणि 1 लिटर दूध आपण खिरीसाठी वापरणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कढई छान तापली आहे, मी त्यामध्ये 2 चमचे तूप घेते. जर तुमचा गाजर कमी असेल तर तुम्ही 1 चमचा किंवा अर्धा चमचा सुद्धा टाकू शकता. आपल्याला तुपावरती खमंग असं हे गाजर भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातलं जे ज्यूस असतो किंवा त्यातलं जे पाणी असतं पूर्ण रिड्यूस करून घ्यायचं आहे. पूर्ण त्यातला पाण्याचा जेव्हा अंश नाहीसा होईल तेव्हा गाजर छान भाजलं जाईल आणि त्याची टेस्ट पण खूप छान येईल. तुपावरती छान परतून घ्यायचं आहे पूर्ण कलर चेंज होईपर्यंत. बारीक गॅसवरती जवळजवळ हे 15 मिनटं मी मस्त भाजून घेतो. तुम्ही बघू शकता त्याची क्वांटिटी अर्ध्याने झाली आहे. आता आपण हे गाजर हाताने बघूया. जवळजवळ 90% हे गाजर आपले इथे शिजलं आहे ना. आपण अर्धं दुधामध्ये शिजवणार आहे. तर आता दूध पण गरम झाले. दूध ऑलरेडी मी सकाळी उकळून घेतलेलं आहे आणि आताही बऱ्यापैकी गरम झाले. आणि त्यामध्ये सगळा गाजराचा किस घालून घ्यायचा आहे
आणि शक्यतो दूध ताजं वापरावं. तर आता हे मी मिक्स करून घेते आहे आणि यामध्ये टाकणार आहे आपले बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स आणि साखर एक 10 मिनिटांनी टाकणार आणि व्यवस्थित शिजवून घेणार.